अरुणाचल प्रदेशमधून अजून कुठल्या राज्यातून घुसण्याचा प्रयत्न होतो आहे आणि आमचं सरकार नेहमीप्रमाणे त्याचं खापर पंडित नेहरूंवर फोडत आहे. सरकार बदलले की अशा बदला होत असतात, त्याच्यामुळे त्याच्यावरती फार बोलण्याची गरज नाही. आमचं सरकार आलं होतं तेव्हा आम्ही बदल्या केल्या काही ठिकाणी. नवीन सरकार आलं आहे, त्यांच्या विचारांचे, त्यांच्या सोयीचे अधिकारी त्यांना हवे असतील तर त्यांना तो पूर्ण अधिकार आहे, त्यांना काही करावं. तर दादरमधील प्रबोधनकर ठाकरे चौक आहे ते तोडण्यात आलेला आहे, मला त्याच्याविषयी माहीत नाही. तो का तोडलाय, कशासाठी तोडलाय? प्रबोधनकर ठाकरेंचा चौक तोडून कोणाला काय मिळणार आहे मला पाहावं लागेल, माझ्याकडे माहिती नाही. सर, तवांगच्या सीमावादावरती प्रश्न खूप उपस्थित होत आहे, तर त्यातल्या प्रश्न उपस्थित काय? आता प्रश्न उपस्थित नाही आहे. चीनचे लोक तवांगमध्ये घुसलेले आहेत, त्यांना आपण परत पाठवलं ठीक आहे हाणामाऱ्या करून, पण वारंवार चीन कधी लडाखमधून, कधी तवांगमधून, म्हणजे अरुणाचल प्रदेशमधून अजून कुठल्या राज्यातून घुसण्याचा प्रयत्न होतो आहे आणि आमचं सरकार नेहमीप्रमाणे त्याचं खापर पंडित नेहरूंवर फोडत आहे, हे कितपत योग्य आहे? सीमाचं रक्षण हे त्या त्या वेळेला त्याचे जे सरकार असतं त्यांचं कार्य आहे. आज तुमचं सरकार 8 वर्षापासून आणि गेल्या 70 वर्षात जेवढी घुसखोरी झाली नाही चीनची तेवढी आता होते आहे, ही काय चांगली गोष्ट नाही. आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे, प्रत्येक देशवासियाचं कर्तव्य आहे. त्याच्यामुळे उगाच एखाद्या पक्षावर आणि आधीच्या सरकारवरती खापर फोडण्यापेक्षा आपण आता काय करू शकतो हे पाहावं लागेल. तर चिन्हाचा निकाल आता 9व्या वर्षात होणार आहे, नक्की होईल. तुम्हाला चांगलं चिन्ह दिसेल आमच्या बाजूने लागलेलं.